नाही तुम्हाला फ्री. नमस्कार मंडळी, मी अमेया वैद्य तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत हॉर्टिकल्चर एक्झिबिशन शिवाजीनगर येथे. तुम्ही बघू शकता मागचे किती सुंदर फ्लावर्स इथे आहेत. तर एक्झिबिशन तुम्हाला या ब्लॉगमधून दिसणार आहे, तर स्टे ट्यून. बऱ्याच लोकांना हॉर्टिकल्चर म्हणजे काय याचा अर्थ माहिती नसेल, तर त्यांना सांगू इच्छिते. हॉर्टिकल्चरचा मराठीत अर्थ होतो उद्यानविद्या, उद्यान विज्ञान, उद्यान कृषी, बागायत कामाचे शास्त्र व कला आणि बागकाम. मी स्वतःसुद्धा अशा प्रकारच्या एक्झिबिशनमध्ये फर्स्ट टाईम आली. सायली ही माझी मैत्रीण आहे, तिच्यासोबत मी इथे आलेली आहे. सायलीने मला विचारलं, माझ्याकडे एक तिकीट आहे, तू चलतेस का? तर मी म्हटलं चल जाऊया. कशी वाटते तुम्हाला इथे? किती सुंदर फ्लावर्स आहेत ना. आम्ही आमच्या मुलींना सुद्धा इथे घेऊन आलो, जेणेकरून त्यांना सुद्धा इंडोर आउटडोर प्लांट्स काय असतात या सगळ्याची माहिती मिळेल. हे हॉर्टिकल्चर एक्झिबिशन ॲग्रिकल्चर ग्राउंड शिवाजीनगर येथे आयोजित केलं जातं. ज्यांना गार्डनिंगमध्ये इंटरेस्ट असेल त्यांना हे एक्झिबिशन खूप आवडेल, कारण तुम्ही बघू शकता किती वेगवेगळे प्रकारचे प्लांट्स इथे तुम्हाला दिसतात. सायलीला फार आवड आहे या सगळ्यामध्ये आणि तिने तिचं गार्डन खूप छान प्रकारे मेंटेन केलेलं आहे. आय एम शुअर हे सगळं बघून ती आज पण खूप शॉपिंग करणार आहे. या एक्झिबिशनमध्ये खूप जाणकार लोक असतात, त्याच्यामुळे ते तुम्हाला माहिती देतात की झाडांची निगा कशी राखायची, झाडांना कोणत्या प्रकारचं खत घालायचं. खतसुद्धा इथे मिळतं. छान छान प्रकारच्या कुंड्या तुम्हाला इथे मिळतात. इंडोर आउटडोर सगळ्या प्रकारचे प्लांट्स इथे मिळतात. चला आता आपण आज जाऊया. प्लांट्स घेतलेले आहे. हे कितीला मिळालं सायली? 150 रुपीज. आणि हे 350. ओके. काय नाव आहे याचं सांग? अँथोरियम. अच्छा, तुझं फेवरेट आहे नाही? खूप फेवरेट आहे. किती सुंदर आहे ना. मला पण हे कलर कोणता आहे ग्राहक? येल्लो एकच आणि आहे. तिकडे पिंक हे आहे. काय सिंगल मिळतं का? एक 10 रुपये एक रेड आहे. अच्छा. आणि मग ते कशाला कुंडीत लावायचं? 10 रुपयाला एक. दाखव. 10 तुम्हाला जे हवंय हे ते आहे काढून घ्या. 10 रुपयाला एक. कसे दिले? घे. 10 रुपीज. हे देता मला? चला मायरा ये. मी हे घेतलेलं आहे, इंडोर प्लांट. किती सुंदर. हे म्हणते तू, हे घ्यायचं तुला? विचारते.
सायलीला हे घ्यायची इच्छा आहे. खरंच खूप सुंदर आहे पण. किती सुंदर सुंदर होते तिथे. 700ला ते प्लांट होतो. फायनली आम्ही ऑर्किड सेक्शनमध्ये आलेलो आहोत. मिळालं का ऑर्किड? दाखवत आहे. पर्पल ना हे की शेडिंगमध्ये जे आहे ते? अच्छा, व्हाईट. सुंदर आहे, एकदम रिअल आहे. 25 रुपये, 25 रुपीजला एक फ्लॉवर. वाव, हे बघू शकता तुम्ही, सगळे इंडोर प्लांट्स आहेत. हे सगळे सेलमध्ये होते. मला फारच आवडले आहे हे सगळे. जे लहान आहेत ते 100 रुपीजला आणि जे मोठे तुम्हाला दिसत आहेत फ्लावर्ससारखे ते 200 रुपीजला आहेत. हातातली शॉपिंग बघा, सगळ्यात जास्त शॉपिंग हिने केलेली आहे. वाव, बघ ना किती क्यूट आहे.
त्याचे कंद आहेत. अच्छा. ॲमरेलीज आहे ना गो, ॲमरेलीज. हाँ ओरिएंटल लिली पंचांसाठी आहे, पालीसाठी आहे, सुरलांसाठी आहे. ऑल इन्सेट आहे. मुख्य लाल काळ्या मुख्या ढेकूण, वाळवी, माशा, कोळी चिमण्यांसाठी आहे, उंदरांसाठी आहे, झाडांसाठी आहे. स्वतःचं पेस्टिवल आहे, आयुर्वेदिक आहे, हर्बल आहे, ऑल पाहिजे. चला निघायचं. येस, चला. मस्त झाली शॉपिंग. मोबाईल लावलं जरा.